नमस्कार मित्रांनो, मी अविनाश देवकर। आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत स्क्रीनवरती तुम्हाला जे व्हॉट्सअपचे स्टिकर दिसतात तसे स्टिकर तुमच्या फोटोचे तुमच्या मोबाईलमध्ये अगदी 5 मिनिटांमध्ये कसे बनवायचे। मित्रांनो, सध्या हा ट्रेंड खूप गाजत आहे। तुम्ही जर तुमच्या एखाद्या मित्राला किंवा एखाद्या ग्रुपवरती काही जर मेसेज केला तर समोरचा व्यक्ती तुमच्या त्या मेसेजवरती एखादं व्हॉट्सअपचं स्टिकर पाठवून लगेच रिप्लाय देतो। तर मित्रांनो, अशीच रिप्लाय जर तुम्हाला समोरच्या व्यक्तीला द्यायची असेल तेही तुमच्या फोटोमार्फत, तर ते आता तुम्ही देऊ शकणार आहात। त्यासाठी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे। हा व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत पाहिला तर तुम्ही अगदी 5 मिनिटांमध्ये तुमच्या फोटोचे खूप सारे व्हॉट्सअप स्टिकर हे बनवू शकणार आहात। त्यासाठी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा। या चॅनलवर जर नवीन आला असाल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राइब करा, त्या शेजारील बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी पाहता येतील। मित्रांनो, तुमच्या फोटोचे व्हॉट्सअप स्टिकर जर तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये बनवायचे असेल तर सर्वात आधी एक ॲप तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करायचं आहे। त्यासाठी प्ले स्टोअरवरती जा। प्ले स्टोअरवरती गेल्यानंतर sticker.ly नावाचं हे ॲप यामध्ये सर्च करा। ॲप सर्च केल्यानंतर आता जे ॲप तुम्हाला दिसेल ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता। हे ॲप तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करायचं आहे। ऑलरेडी मी माझ्या मोबाईलमध्ये डाउनलोड केलेलं आहे। तुम्ही याचं रेटिंगही पाहू शकता, 4.6चं रेटिंग। त्यानंतर 10 कोटी लोकांनी त्यांच्या मोबाईलमध्ये हे ॲप इन्स्टॉल केलेलं आहे। आता तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून इन्स्टॉल करा। मी ऑलरेडी केलेलं असल्यामुळे यामध्ये ओपन करतो। आता ॲप ओपन केल्यानंतर यामध्ये तुम्हाला ऑलरेडी आधीचे स्टिकर त्यानंतर मीम्स दाखवले जातील। जर तुम्हाला हे जर मीम्स जर घ्यायचे असेल तर तुम्ही हेही ॲपमधून घेऊ शकता। त्यानंतर यामध्ये ट्रेंडिंग, स्टेटस असे भरपूर ऑप्शन दिसतात। आता आपल्याला यामध्ये बनवायचा आपल्या फोटोचा स्टिकर, तर त्यासाठी तुम्हाला यामध्ये प्लस आयकॉन दिसते त्यावरती क्लिक करायचं आहे। आता त्यावरती क्लिक केल्यानंतर त्यानंतर रेग्युलरवरती क्लिक करा। रेग्युलरवरती क्लिक केल्यानंतर आता तुम्हाला तुमच्या कोणत्या फोटोचा स्टिकर बनवायचा आहे तो फोटो यामध्ये सिलेक्ट करा। आता मी माझा एक फोटो यामध्ये सिलेक्ट केला आहे। फोटो सिलेक्ट केल्यानंतर आता तुम्हाला तुमच्या फोटो मागील बॅकग्राऊंड सहित तुम्हाला स्टिकर बनवायचा का तुमचा बॅकग्राऊंड इरेज करायचा आहे। जर तुम्हाला इरेज करायचा असेल तर तुम्हाला ॲटो नावाचं एक ऑप्शन दिसेल, त्यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या फोटोचा पाठीमागील सर्व बॅकग्राऊंड ऑटोमॅटिक यामध्ये इरेज झालेला असेल। परंतु मित्रांनो, काही वेळेस हा इरेज होताना तुमच्या डोक्याची केस म्हणा काही आसपासचा एरिया पण आपोआप जादा प्रमाणात इरेज होतो आणि तुमचा फोटो व्यवस्थित दिसत नाही। तर आय बटनवरती आधीच्या एका व्हिडिओची लिंक दिली आहे, तो व्हिडिओ पाहून तुम्ही तुमचा फोटो व्यवस्थितरित्या दुसऱ्या एका ॲपच्या मदतीने इरेज करून तो यामध्ये ह्या ॲपमध्ये घ्या, म्हणजे व्यवस्थित तुमच्या फोटोचा स्टिकर यामध्ये तयार होऊन जाईल। आता हा जो फोटो मी यामध्ये सिलेक्ट केला आहे त्याचा बॅकग्राऊंड व्यवस्थितरित्या इरेज झाला आहे। त्यानंतर यामध्ये आता टाकायचा आपल्याला एखादा टेक्स्ट, जसं की टेक्स्ट नावावरती आपण क्लिक करू। आता तुम्हाला काय टेक्स्ट टाकायचं ते तुम्ही तुमच्या टाकू शकता। आता मी यामध्ये हात जोडलेला आहे, म्हणजे यामध्ये टाकतो धन्यवाद। तर धन्यवाद टाकल्यानंतर यामध्ये जर काही फॉन्ट चेंज करायचा असेल तर नॉर्मल, त्यानंतर असे भरपूर सारे फॉन्ट यामध्ये दिलेले आहेत। आता जो तुम्हाला फॉन्ट आवडेल तो तुम्ही यामध्ये सिलेक्ट करून घ्या। आता मी यामध्ये एखादा फॉन्ट सिलेक्ट करतो, जसं की हा। त्यानंतर जर यामध्ये जर तुम्हाला काही चेंजेस करायचा असेल तर एवरती क्लिक करून जर तुम्हाला शॅडो द्यायचा असेल, जाड शॅडो द्यायचा असेल तर तोही तुम्ही यामध्ये देऊ शकता। आता मी यामध्ये हा शॅडो देतो। त्यानंतर जर हा धन्यवाद नावाचा जर कलर चेंज करायचा असेल तर तो कलरही आपण यामध्ये चेंज करू शकतो। आता कलर चेंज केल्यानंतर वरती डन नावावरती क्लिक करा। डन नावावरती क्लिक केल्यानंतर यामध्ये आता जर हे धन्यवाद नाव जर तुम्हाला वाढवायचं असेल तर सिम्पली 2 बोटांनी यावरती ठेवून व्यवस्थितरित्या हे धन्यवाद नाव तुम्ही यामध्ये वाढवू शकता। त्यानंतर अजून जर टेक्स्ट ॲड करायचा असेल तर परत टेक्स्टवरती क्लिक करा आणि जसं की मी यामध्ये टाईप करतो, मंड आभारी आहे। आता जर तुम्हाला या फोटोमध्ये जर एखादी इमोजी टाकायचा असेल तर तुम्ही इमोजी टाकू शकता। सिम्पली या इमोजीवरती क्लिक करा। इमोजीवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला जी इमोजी वाटेल ती यामध्ये सिलेक्ट करा। जसं की मी हे घेतो हा फोटो, आणि जर तुम्हाला ही इमोजी डिलीट करायचं असेल तर सिम्पली यावरती क्लिक करून ड्रॅग टू डिलीटवरती याला आणा। त्यानंतर त्याच्यावरती ठेवल्यानंतर आपोआप ती इमोजी डिलीट होऊन जाईल। त्यानंतर नेक्स्ट करा। नेक्स्ट केल्यानंतर तो बनवला आहे तर सेव्हवरती क्लिक करतो। सेव्हवरती क्लिक केल्यानंतर वरती न्यू पॅक नावाचं एक ऑप्शन दिसेल, त्यावरती क्लिक करा। त्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला
हे जे तुम्ही स्टिकर बनवणार आहेत ते कोणत्या नावाने बनवायचं, म्हणजे तुमचं स्वतःचं नाव टाका, जसं की मी टाकतो आवी. त्यानंतर या ठिकाणी क्रिएटर नेम तुम्हाला जे टाकायचं ते टाका. मी टाकलं A to Z काटा. त्यानंतर क्रिएटवरती क्लिक करा. क्रिएटवरती क्लिक केल्यानंतर आता सेविंग होईल. आता ह्या ठिकाणी झालं सेव्ह. त्यानंतर ॲड टू व्हॉट्सअपवरती क्लिक केल्यानंतर हा इमोजी आपल्या, म्हणजे हे स्टिकर आपल्या व्हॉट्सअपमध्ये ॲटोमॅटिक सेव्ह होऊन जाईल. आणि जर तुमचं झालं नाही तर तुम्हाला कमीत कमी यामध्ये 3 स्टिकर बनवायचे आहेत. आता मी ॲड टू व्हॉट्सअपवरती क्लिक करतो. त्यावरती क्लिक केल्यानंतर परत ॲड करतो. त्यानंतर आता आवी हॅज बीन ॲडेड व्हॉट्सअप. त्यानंतर व्हॉट्सअपमध्ये जातो माझ्या. आता व्हॉट्सअपमध्ये गेल्यानंतर आता समजा मी ऑलरेडी आधी पण यामध्ये काही बनवले होते. त्यानंतर ह्या इमोजी दिसते वरती तुम्ही पाहू शकता. यामध्ये इमोजीवरती क्लिक करतो. इमोजीवरती क्लिक केल्यानंतर यामध्ये आपण जो आत्ता बनवला धन्यवाद मंडळ आभारी आहे हा स्टिकर यामध्ये आलेला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे या ॲपच्या मदतीने आपण तुमच्या फोटोचा कोणताही व्हॉट्सअप स्टिकर बनवू शकतो. आता हाच जर स्टिकर जर तुम्हाला डिलीट करायचा असेल तर तोही करू शकता. सिम्पली तुम्हाला वरती या ठिकाणी एक प्लस आयकॉनचं चिन्ह दिसते, त्यावरती क्लिक करा. त्यावरती क्लिक केल्यानंतर माय स्टिकरवरती क्लिक केल्यानंतर यामध्ये तुम्हाला कोणते स्टिकर तुमचे डिलीट करायचे ते करू शकता. जसं की आपण आत्ता मंडळ आभारी आहे हे स्टिकर यामध्ये डिलीटवरती ऑप्शनवरती क्लिक करून डिलीट करू शकतो. तर ते तुमच्या व्हॉट्सअपमधून डिलीट होऊन जाईल. तर अशा प्रकारे मित्रांनो, या ॲपच्या मदतीने तुम्हाला हवे असलेले तुमच्या फोटोचे स्टिकर तुम्ही आता किती बनवू शकता. आणि हे ॲप तुम्ही अनइन्स्टॉल केल्यानंतरही हे स्टिकर तुमच्या व्हॉट्सअपमध्ये कायम सेव्ह राहतील. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून त्या शेजारील बेल आयकॉनचे बटनही दाबा. धन्यवाद.